नमस्कार. गावाकडची माहिती फिके मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गावाकडचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण माहिती घेणार आहोत ग्रामीण भागात मकर संक्रांतीचा सण कशा पद्धतीनं साजरा केला जातो. तर आपण आज सविस्तर माहिती घेऊया. आपला परिचय. नमस्कार, मी अनामिका कुंभार. ह्याचे दर कसे राहतात? हे 5 सुगड आहेत. ह्या 5 सुगड मिळून एक खण होतो. हा 125 रुपयाला आहे. त्याच्यानंतर हा एक मोठा आणि 4 मिळून हा एक खण होतो. हा 100 रुपयाला आहे. हा मध्यम आहे. हा 80 रुपयाला आहे. आणि हा सगळ्यात लहान आहे तो बोळकीचा असतो, तो 40 रुपयाला. हे पूजा का करतात इथं? हे तर पूजा येऊन इथं हळदी कुंकू लावून पूजून घरी घेऊन जातात. ह्याच्यामध्ये तीळ तांदूळ टाकून हळदी कुंकू लावून पूजा करून घरी घेऊन जातात. आणि कशा पद्धतीने साजरा केला जातो ग्रामीण भागात? ग्रामीण भागात पहिल्या दिवशी भोगी भोगी असते. भोगी दिवशी बायका सकाळी आंघोळ करतात. तीळ तांदूळ पाण्यात टाकून केसावरून केस धुतात आणि आंघोळ करतात. आणि त्यानंतर त्या सगळ्या भाज्या असतात, खेंदाट, त्याला खेंदाट म्हणतात. सगळ्या भाज्या, गाजर, बोरं, हरभरा, म्हणजे आपल्या रानामध्ये जे भाज्या ज्या पिकतात त्या सगळ्या भाज्या गोळा करून आणल्या जातात. त्यामध्ये चाकवताची भाजी, त्याला आमटीची पण भाजी म्हणतात, वांगी, गाजर, बोरं आणि शेंगा वगैरे सगळं घालून, तीळ घालून त्याचं खेंदाट बनवलं जातं. परत बाजरीच्या भाकरीला फार महत्त्व आहे. बाजरी ही उष्ण आहे आणि त्यामुळं बाजरीच्या भाकरीला तीळ हे शीतल आहेत. मग बाजरीची भाकरीला तीळ लावून बाजरीची भाकरी केली जाते. आणि सौभाग्य ज्या सुवासिनी बायका आहेत त्या राळ्याच्या तांदळाचा भात, हा सौभाग्याच्या बायका म्हणजे ज्या सुवासिनी बायका आहेत त्यांनी त्या दिवशी खाल्ला जावा म्हणून राळ्याचा भात केला जातो. मग हा सगळा नैवेद्य झाला तयार. बाजरीची भाकरी, खेंदाट आणि राळ्याचा भात हे सगळं करून बायका ह्या खणाला नैवेद्य दाखवतात आणि स्वतः जेवण करतात. आणि त्यानंतर भोगी हा सण साजरा केला जातो. पहिल्या दिवशी काय केलं जातं? पहिल्या दिवशी भोगी असते, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांती असते आणि संक्रांती दिवशी सकाळी उठून पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो आणि देवाला नैवेद्य दाखवला जातो. मग त्या दिवशी वाण केला जातो. ऊस, बोरं, गाजर, हरभरा, परत ज्वारीच्या कणसाचे ते छोटे छोटे हे केलेले असतात आणि ते सगळे हा सुगडामध्ये भरले जातं. आणि भरल्यानंतर ते सगळं भरतात. नंतर त्याच्यामध्ये हळदी कुंकू तीळ घेतात. ह्या वाटीमध्ये तीळ घेतात, तिळामध्ये हळदी कुंकू टाकतात आणि हे एक सुगड घेतात हातामध्ये आणि ते घेऊन मंदिरात जातात. मंदिरात गेल्यानंतर त्या बायका पहिल्यांदा देवाला हळदी कुंकू वाहून ह्यातील जी तीळ तांदूळ असतात त्यांनी देवाला ओवसतात. म्हणजे देवाच्या असं अंगावरती टाकतात. त्याला ओवसणं असं म्हणतात. आमच्या ग्रामीण भागात ओवसायचं म्हणतात. मग त्या बायका ओवसायला जातात. मंदिरात पहिल्यांदा देवाला ओवसतात. देवाला ओवसल्यानंतर सगळ्या आपल्या शेजापाजारणी ज्या सुवासिनी बायका आहेत त्या येतात आणि एकमेकीला हळदी कुंकू लावून ही त्यांच्या डोक्यामध्ये असे तांदूळ आणि तीळ टाकतात, म्हणजे ओवसतात. आणि एकमेकीला हे त्यांचं जे सुगड आहे हे एकमेकीची आदलाबदल करतात. कारण सौभाग्याचं लेणं असल्यामुळे एकमेकीला आदलाबदल करतात. सुवासिनी बायका एकमेकीला देतात. आणि नंतर घरी येऊन आपला तुळशीला ओवसतात. आपल्या मंदिराला म्हणजे देवघरातील कुलदेवतेला ओवसतात. आणि नंतर पतीच्या आपल्या नवऱ्याच्या पाया पडून किंवा पतीच्या पाया पडून तो उपास साजरा जेवण करतात. पुरणपोळीचं जेवण करतात. आता चालू लॉकडाऊन आहे तर मंदिरामध्ये जाता येत नाही की? आता लॉकडाऊन असल्यामुळे ग्रामीण भागामध्ये एवढं काही म्हणजे जास्त गर्दी करत नाहीत. पण एकटी बाई जाऊन ओवसू शकते. पण आता काय करतात, घरातच आपल्या देवाला ओवसतात आणि घरातील ज्या बायका असतील आपल्या सुनाबाळांच्या बरोबर ओवसून मग घरातच तो सण साजरा केला जातो. म्हणजे एकदम साध्या पद्धतीने केलं. जे लॉकडाऊनचे नियम आहेत ते पाळून ते ग्रामीण भागात सुद्धा ते नियम पाळले जातात. शहरी भागापेक्षा ग्रामीण भागातील लोक ह्या कोरोनाला फार घाबरतात. त्यामुळे ते त्या नियमांचं काटेकोर पालन करतात. तिसऱ्या दिवशी काय केलं जातं? तिसऱ्या दिवशी हा किंक्रात म्हणून सण असतो. मग किंक्राती दिवशी बायका उठतात
उठून आंघोळ वगैरे करून ते सुगड असतं ते सुगडाला हळदी कुंकू लावायचं असतं आणि ते पान सुपारी आणि ते 5 खारी खोबरं वेलदोडं मग त्याला हे म्हणतात विडा म्हणतात. मग तो विडा पूजला जातो. 2 पानं आणि त्याच्यावर 5-5 वस्तू ठेवल्या जातात. त्याचे 5 विडे केले जातात. त्याच्यावर हळदी कुंकू वाहिलं जातं. 5 सुवासिनीला बोलवलं जातं. 5 सुवासिनीला बोलवल्यानंतर त्यांना हळदी कुंकू दिलं जातं आणि तो विडा जी सुवासिनी स्त्री आहे तिच्या पदरामध्ये किंवा ओटीमध्ये तो घातला जातो आणि तो घालत असताना त्यांना त्यांच्या पतीसाठी आयुष्य मागण्यासाठी तो आयुष्य द्यावं किंवा ते सुखी राहावा म्हणून तो विडा त्या बाईच्या पदरात घातला जातो आणि तो विडा घेऊन ती बाई तुळशीला नमस्कार करते. आपल्या घरातील कुलदेवतेला नमस्कार करून तो विडा ठेवते. अशा पद्धतीनं किंक्रात हा सण साजरा केला जातो. आणि एखाद्या जरी स्त्रीला किंवा एखाद्या लेडीज बाईला काही द्यायचं असेल दान म्हणून तर ती त्या दिवशी दान म्हणून देऊ शकते. दानमध्ये ती स्टीलचं भांडं देऊ शकते, तीळ देऊ शकते, लाडू देऊ शकते किंवा तिच्या मनात नारळ देऊ शकते. काही काय असं दान करू शकते. म्हणजे त्या दिवशी दान करावं सुवासिनीला म्हणजे आपल्या आयुष्यात चांगलं काहीतरी घरात घटना घडावी म्हणून त्या बायका दान केले जातं किंवा आपल्या नवऱ्याला. मकर संक्रांतीचा सण हा 3 दिवस चालला जातो म्हणजे हा सण मोठा आहे म्हणायला हरकत नाही. हा मकर संक्रांत हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा सण आहे. कारण त्या दिवशी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करत असतो आणि मकर राशीत प्रवेश केल्यामुळं हा इथून पुढे दिवस मोठा आणि रात्र लहान होत असते. मकर संक्रांत का साजरी केली जाते? मकर संक्रांत हा आपल्या महाराष्ट्रामध्ये तर मकर संक्रांत हा सौभाग्याचा सण असल्यामुळे साजरी केली जाते. पण ह्याचं एक शास्त्रीय पण कारण आहे की ह्या दिवशी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो. त्यामुळे मकर राशीत प्रवेश केल्यामुळं सूर्याचं उत्तरायण चालू होतं आणि हा उत्सव आनंद उत्सव आपण साजरा केला जातो. कारण थंडी असते, दक्षिणायन असते तेव्हा थंडी असते. आता थंडी संपली म्हणून लोक हा सण साजरा केला जातो आणि आनंदाने तिळाचे लाडू खाऊन म्हणजे उष्णता वाढणार असते म्हणून अगोदरच आपण उष्णता कमी करण्यासाठी तिळाचे लाडू वगैरे असं थंड पदार्थ खाऊ शकतो. तिळ हा थंड आहे. तुम्ही अतिशय चांगली माहिती दिल्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार. धन्यवाद. तर मित्रांनो, हा ग्रामीण भागामध्ये अशा पद्धतीनं मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. आताच ह्या ताईंनी आपल्याला माहिती दिलेली आहे. तर आपण हा व्हिडिओ स्वतः पहा आणि दुसऱ्यांना पण पाठवा. धन्यवाद.